नमस्कार, स्वागत आहे तुमचं फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण पाहूया घरच्या घरी तरीदार मिसळ कशी बनवायची। उडालेली मटकी घेतलेली आहे 1 वाटी। 3 मीडियम आकाराचे बटाटे आपण सोलून घेतलेले आहे। एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे। 6-7 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आला आपण तुकडे घेतलेले आहे करून। 10-12 कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी आपण सुकं खोबरं खिचून घेतलेलं आहे। तेल, हळद, मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ। आपण सर्वप्रथम एक कुकर घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकूया। ह्याच्यामध्ये आपण मोड आलेले मटके टाकूया। तीन बटाटे घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया। ह्याला आपण झाकण लावून 2 शिट्या काढून घेऊया। याच्या एक तवा घेतलेला आहे, आपण मसाले करून घेऊया। ह्याच्यामध्ये 1 चमचा तेल घेऊया। उभा चिरलेला कांदा टाकूया। परतून घेऊया। आपला कांदा लालसर झालेला आहे। ह्याच्यामध्ये आता आपण अद्रक आणि लसूण टाकून घेऊया। परतूया। 2 मिनिटं परतवून घेऊया। दोन मिनिटं झालेली आहे। आपण याच्यामध्ये किसलेलं सुकं खोबरं टाकूया। परतूया। खोबरं आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे। कांदा खोबरं भाजून झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि याला थंड करून मिक्सरला बारीक वाटून घेऊया। या प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे एकदम बारीक। आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरही थंड झालेला आहे। आपण कुकर उघडून बघूया। आपली मटकी शिजलेली आहे। आपण बटाटा चेक करूया। बटाटाही चांगला शिजलेला आहे, हे बघा। आपण इथली मटकी आणि बटाटे वेगवेगळे घेऊया आणि पाणी वेगळं करून घेऊया। या प्रकारे आपण सगळं वेगवेगळं करून घेतलेलं आहे। आपण आता तरी बनवून घेऊया। त्यासाठी आपण गॅसवरती एक टोप घेतलेला आहे। टोप गरम झालं की आपण याच्यामध्ये तेल टाकूया। 2 मोठे चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे। तेल आपलं गरम झालेलं आहे। आपण कढीपत्ता टाकूया। आता आपण थोडा गॅस स्लो करूया। ह्याच्यामध्ये जे वाटलेलं वाटण आहे ते आपण टाकूया। परतवून घेऊया। ह्याला आपण तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेऊया मसाला। गॅस आपण मीडियम करूया। आपलं तेल चांगलं सुटलेलं आहे। आपण परतून घेऊया। हे बघा, छान अगदी तेल सुटलेलं आहे। आपण आता गॅस जरा स्लो करूया। ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया। अर्धा चमचा हळद, 3 चमचे लाल मसाला टाकूया।
अर्धा चमचा गरम मसाला, परतवून घेऊया। आपल्याला छान याला परतवून घ्यायचं आहे। आपण चेक करू। छान मसाला मिक्स झालेला आहे। याच्यामध्ये आपण एक छोटा बाउल मटकी टाकूया, बॉईल केलेली, परतवूया। आपण बॉईल करताना जे मटकीचं पाणी होतं आपलं ते आपण टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। मिक्स करून घेऊया। एक 5 मिनिटासाठी आपल्याला चांगली उकळी घ्यायची याला। आपली उकळी आलेली आहे आणि 5 मिनिटंही झालेली आहे। आपण जो बटाटे बॉईल करून घेतलेला आहे त्यातला एक बटाटा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये असा कुस्करून टाकायचा। मिक्स करूया। दोन मिनिटं अजून उकळून देऊया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। तरी पण छान आलेली आहे। आपण आता गॅस बंद करूया। प्लेटिंग करून घेऊया। बॉईल केलेली मटकी टाकूया। फरसाण टाकून घेऊया। तरी टाकूया मिसळची। कांदा टाकूया। बटाटा बॉईल केला होता तो टाकूया। कोथिंबीर, लिंबू पिळूया। वरतून फरसाण टाकूया। तयार आहे आपली तरीदार मिसळ। ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।